हे बघा, हे ना एलाप्प्याचं भिड्याचं भिडं बघा. तसं मी तुम्हाला आमचं घावणे करायचं भिडं दाखवलं ना, तसंच हे एलाप्प्याचं भिड धातूचं हे भिडं आहे. ते मी वळसवलं आहे. म्हणजे जसं आपण साधं भिडं वळसवतो तसंच वळसवायचं आहे. एक कांदा बारीक चिरून घालायचं आहे, प्रत्येकामध्ये एक बिबा घातला आणि तेलात चांगलं मुरून ते मी 3-4 दिवस ठेवलं होतं, गरम करत परत थंड करायचं असं करून, आणि ते चांगलं वळसवलं आहे. आता मी ह्याच्यात तुम्हाला मी एलाप्पे करून दाखवणार, गोड एलाप्पे. तर बघा, त्यासाठी मी 1 पेला तांदूळ घेतलेत. हे जाडे तांदूळ म्हणजे आम्ही घावण्यासाठी घेते ना तांदूळ, तेच तांदूळ आहेत. 1 पेला हे स्वच्छ निवडून घेतले. आता ह्याच्या हे घेणार आहे काय ते उडीद डाळ. अर्धा कप नाही, अर्धा कपपेक्षा अर्ध्या पेल्यापेक्षा कमी घेतली आहे डाळ. कारण मी कायम पोळ्या करायच्या असेल किंवा इडली करायची असेल ना, तर 1 पेला जर तांदूळ 3 पेले तांदूळ घेतले ना, तर 1 पेला ही उडदाची डाळ घेते. पण म्हणून मी आता तसं काय केलं आहे, पाऊण कप उडीद डाळ आहे बघा, ही ती घालते. नंतर आता पाऊण कप मी हे घालणार आहे काय चण्याची डाळ. ह्याने काय होतं माहिती आहे, ह्याने एकदम असे भसभशीत असे होतात हे बघा. नंतर थोडीशी बघा 1 मोठा चमचाभर मुगाची डाळ घालते. आणि मेथी, आपण गोड गूळ घालणार आहोत ना, थोडंसं त्याला म्हणजे कडवटपणा असलं की छान वास येतो. आणि मेथीमुळे ना खूपच सुंदर, म्हणजे आम्ही खापरोळ्या कशा करताना तुम्हाला दाखवलं होतं मेथी, तशी मेथी अर्धा चमचा घातली मेथी. आणखीन हे जिरं, हे सगळं आपण भिजत घालायचं आहे. आणि बघा 1 छोटा चमचा जिरं घातलं आहे. हे एवढं सगळं मी आता भिजत घालणार आहे. आता कमी ते 6-7 तास भिजवणार आहे. आणि रात्री याचं पीठ करताना आणि पीठ जेव्हा ठेवणार मी ह्याचं, तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला गूळ घालणार आहे आणि नंतर पीठ ठेवायचं आहे. नंतर पुढची कृती तुम्हाला नंतर दाखवते. आता हे मी 4-5 वेळा चांगलं स्वच्छ धुवून पाणी घालून. मित्रांनो, बरेच जण आम्हाला विचारत होते की एलाप्प्याचं भिडं कसं वळसवायचं. जसं आपण नॉर्मल भिडं वळसवतो तसंच ते वळसवायचं असतं. आणि भिडं कसं वळसवायचं याचा पण आम्ही व्हिडिओ केलेला आहे, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, तो व्हिडिओ नक्की बघा. बघा, मी सकाळी हे सगळं डाळी आणि तांदूळ भिजत घातले होते ना. आता आणि ते खरं तुम्हाला सांगायला विसरले, मी त्यातनं 4-5 काळी मिरी टाकली भिजत. हे बघा, ही त्याने सुद्धा एक चांगली चव येते. आता मी हे मिश्रण आहे ना मिक्सरला लावून घेणार आहे. नंतर हे बघा गूळ घेतलं इथे, हे गूळ आणि ही खोबऱ्याची कापं ही घालणार आहे पीठ ठेवताना. आणि मीठ सकाळी उद्या घालणार आहे. तर आता हे आपण हे हे सगळं डाळी आणि तांदूळ आहेत ना, मिक्सरला जरा जाडसर, एकदम बारीक नाही वाटायच्या, थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं. हे थोडं घेऊन मी वाटते, नंतर तुम्हाला पीठ दाखवते. तर हे वाटप मी लावून घेते मिक्सरला. हे बघा, त्यात थोडीशी मी छोटा 1 चमचा बडीशेप घालणार आहे. कारण बडीशेप दाताखाली आली ना की त्याला चांगली चव येते. जिरं पण घातलेलं आहे आतमध्ये. आता हे मिश्रण मी लावून घेते. हे जरा बारीक झालं ना की नंतर गूळ पण घालणार आहे, कारण गुळाचे मग खडे मुडायला नको, मग गूळ त्यात मिक्स करून घेणार आहे. अजून बारीक करायचं आहे, पण ह्याच्यामध्ये गूळ घालणार आहे. कारण नंतर मग काय होतं, गुळाचे खडे राहतील ना, तर हे आपल्या चवीप्रमाणे. हे जास्त आपल्याला एकदम गोड करायचे नाहीत, म्हणजे मालपोळ्यासारखं गोड करायचे नाही, थोडासा गोडपणा यायला पाहिजे म्हणून हे गूळ घातलं आहे मी. तर तुम्हाला आवडीप्रमाणे त्यात तुम्ही गूळ घालायचं. काय काय ना लोक असे डाळीचे ह्याचे वडे तिखट पण करतात मिरची घालून. तर मी हे गूळ घालून करणार आणि मीठ नंतर उद्या सकाळी घालणार आहे. तर थोडंसं पाणी घालते आणि मिक्सरला लावून घेते. आता हे चिमूटभर हळद कलरसाठी. आता हे मिश्रण चांगलं असं आंबोळीचं पीठ आपण ठेवतो, इडलीचं पीठ ठेवतो, त्याचप्रमाणे काय करायचं आहे, चांगलं असं फेटून ठेवायचं आहे. आणि आता गूळ घातलेलं आहे आपण, कारण ते गूळ एकजीव व्हायला पाहिजे म्हणून. आणि मीठ सकाळी घालणार. आणि हे थोडेसे मी खोबऱ्याचे काप असं काढले आहेत, दिवसा सकाळी घालणार. वाटल्यास तुम्हाला शेंगदाणे हवे असले, अख्खी आवडत असतील तर ते शेंगदाणेसुद्धा घालायचे. तर अशा प्रकारे पीठ आपण हे जसं आंबोळीचं पीठ ठेवतो ना, त्याच पद्धतीने आपण हे पीठ ठेवायचं आहे. सकाळी पीठ आलं ना की नंतर त्याचे हे आपण एलापे करायचे आहेत. सुंदर जाळीदार त्याचे एलापे तयार होतात. तर पीठ आता हे असं ठेवल्यानंतर काय करायचं, पीठ येण्यासाठी म्हणजे पूर्वंबरची पद्धत आहे. तर थोडंसं वरती तेल टाकायचं, हे बघा, आणि झाकण ठेवून द्यायचं की आपलं पीठ उद्या सकाळपर्यंत वाट बघायची याची. हे बघा, काल आपण पीठ ठेवलं एलाप्यांचं, बघा फुगून वरती आलं आहे, दिसतं आहे ना तुम्हाला. हे बघा,
किती सुंदर झालं आहे ते बघा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडंसं मी पाणी घालणार आहे, कारण ते पातळ व्हायला पाहिजे म्हणून. चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. किती बघा एकदम मस्त भुसभुशीत पीठ झालेलं आहे, भसभशीत अगदी. तर आता इथे जरासं पाणी घालणार आहे, कारण हे बघा इथे मी शेगडीवरती अशी ताटली ठेवली आणि ताटलीवर मी हे पॅन तापत ठेवले आहे. कारण का आता ह्याचे उंच सकल असे भाग असल्यामुळे काय होतं त्याला लागत नाही विस्तव चांगला, म्हणून ही अशी जुनी ताटली होती माझ्याकडे ताटावरची, हे टोपावरची, ती ताटली ठेवून त्याच्यावरती मी पॅन ठेवलं. हे चांगलं तापलं की नंतर ना ह्याला मग मी तूप लावणार. हे बघा थोडंसं पातळ कर, जास्त नाही पातळ करायचं आपल्याला. बघा चांगलं म्हणजे पीठ चांगलं आलं आहे आपल्याला. ह्या प्रमाणात ना आपण तुम्ही जास्त तुम्हाला असेल तर तुम्ही जास्त पण करू शकता. एकच आम्ही 2च माणसं असल्यामुळे मी हे थोडं केलं आहे. तुम्हाला चवीप्रमाणे ज्यात वेलची घातली ना तरी पण चालेल. आता हे भिडं तापू देते. भिडं तापलं ना की मग त्याच्यामध्ये मी आपण जे तेल खातो ना ते घातलं तरी चालतं आहे. मी जरा तूप लावणार आहे. खोबऱ्याचे काप करून ठेवले ना ते पण घालते. भिडं तापलं आहे. आता मी ह्या प्रत्येक वाटीला असं तूप लावून घेणार आहे. आणि पूर्ण नाही भरून घालायचं. बघा तुम्हाला दाखवते. पण ते फुगून वरती येईल ना म्हणून. आणि मग याच्यावरती झाकण ठेवायचं. थोड्या वेळाने आता गॅस मी फुल ठेवला आहे. हा छोटाच बर्नर पेटवला आहे. तो मी थोड्या वेळाने काय करणार माहिती आहे, थोडं अजून जरा तापलं थोड्या वेळाने मी कमी लोवर ठेवणार आहे. त्याच्यावर झाकून ठेवायचं असं फोकळ. आपण 2-3 मिनटं वाट बघूया. 2 मिनटं झाली आहेत. बघा चांगले फुलून आले वरती. आता मी काय करते माहिती आहे, असं चमच्याच्या टोकाने असं खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करायचे. गॅस मी एकदम कमी ठेवला आहे हे परतून होईपर्यंत. हे बघा सुंदर भाजले आहेत आणि अलगद याच्यावरनं उचलतात. ह्या एलाप्याच्या भिड्यामध्ये ना आपण साबुदाण्याचे वडे जरी केले ना तरी सुंदर होतात. हां आपण आपल्याला तेल कमी हवं असेल तर आपण असं करायचे की त्याने काय होतं, तेल कमी लागतं आणि चांगले एकदम होतात. हे बघा या पद्धतीने वरनं पण तूप लावायचं म्हणजे ते चांगले भाजतील. तर आणखी 2 मिनटं मी आता असंच वरती झाकण ठेवणार आहे. गॅस एकदम कमी ठेवला आहे गॅस मी. आणि 2 मिनटांनी आपण नंतर बघूया. आता 2-3 मिनटं झाली आहेत. बघा तुम्हाला आणखीन लालसर हवे तर आपण आणखीन जरा थोडा वेळ ठेवलं तरी चालतील, पण असं उघडं ठेवा, झाकण नको आहे. बघा सहज उचलले आहेत हे ना. आणि एकदम हे बघा मऊ झाले आहेत ते. तर थोडा वेळ आणखीन आपण 2 मिनटं याला ठेवून देऊया. हे चांगले शेकतील ते, कारण हे आतपर्यंत हे फुगले आहेत म्हणजे तयार झाले म्हणूनच हे फुगले आहेत हे. तर आपण आणखी 2 मिनटं असंच ठेवून देऊया, नंतर काढूया. हे बघा आता हे आपले तयार झाले आहेत एलाप्पे. आता अशा पद्धतीने मी उरलेलं पीठ आहे ना त्याचे पण आप्पे करून घेते. तर मित्रांनो अजून एक कोकणातला पारंपरिक पदार्थ यल्लाप्पे हे तयार झालेले आहेत. पूर्वी चहा बरोबर यल्लाप्पे खायले जायचे.
तर हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.